वक्रतुंड महाकाय कोटिसूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। जगवंदना गाइए गणपति जगवंदना गाइए गणपति जगवंदना गाइए गणपति जगवंदना शंकर सुवन भवानी नंदन शंकर सुवन भवानी नंदन गाइए गणपति जगवंदना गाइए गणपति जगवंदना शंकर सुवन भवानी नंदन शंकर सुवन भवानी नंदन सिद्धि सदन गजवदन विनायक सिद्धि सदन गजवदन विनायक कृपा सिंधु सुंदर सबलायक कृपा सिंधु सुंदर सबलायक गाइए गणपति जगवंदना गाइए गणपति जगवंदना
नमोस्तुते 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 नारायणी नमोस्तुते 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 नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते सर्वमङ्गल माङ्गल्ये सर्वमङ्गल माङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते या कुन्देन्दु तुषारहार धवला या कुन्देन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्राव्रता या शुभ्रवस्त्राव्रता सनि सनि धनि सनि धनि धम गम ग स गम धनि स गम धनि स गम धनि स स मा म म म ग ग द द द म म नि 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 द द सा स स स नि सा स धनि नि म द द ग म म धनि सा धनि सा धनि सा या कुन्देन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्राव्रता या वीणावरदण्डमण्डितकरा या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या श्वेतपद्मासना सरे ग म द द द द द द रे ग म द नि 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 ग म द नि सा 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 म द नि स रे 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 ग रे ग रे स रे स नि स नि स नि द प द प द प द प ग स रे ग प ग रे स रे रे ग ग म म द द नि स रे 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 ग ग म म द द नि स रे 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 ग ग म म द द नि स रे या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिः या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिः म प नि ध नि स नि प म प नि प ग म रे स म प नि ध नि स नि प म प नि प ग म रे स म प प नि ध नि सा म प प नि ध नि सा म प प नि ध नि सा ध नि सा ध नि सा या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिः या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिः देवै सदा वन्दिता सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा सरे सरे ग रे ग रे सरे सरे ग रे ग रे सरे सरे ग रे ग रे सरे सरे ग रे ग प ग रे ग रे ग प ग रे ग रे ग प ग रे ग रे ग प ग प नि प नि प ग नि प नि प ग नि प नि प ग नि प नि प नि सा नि सा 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 नि सा नि सा प नि प नि ग प ग प म प ग नि प ग रे सा रे ग प नि सा रे ग सा रे ग प नि सा रे ग सा रे ग प नि सा रे ग सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा नमोस्तुते नमोस्तुते शारदा माते नमोस्तुते
च मध्वसमो गुरुः न च द्वाक्यसमं शास्त्रं न च तस्य समपुमा भीमसेनसमो नास्ति सेनयोरुभयोरपि पाण्डित्ये च पटुत्वे च शूरत्वे च बलेऽपि च बुद्धिर्बलं यशो धैर्यं निर्भयत्वमरोगताम् अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमत्स्मरणात् भवेत्। गुरु महाराज गुरु जय जय पूर्ण प्रज्ञ सद्गुरु गुरु महाराज गुरु जय जय पूर्ण प्रज्ञ सद्गुरु गुरु महाराज गुरु जय जय पूर्ण प्रज्ञ सद्गुरु जय नारायण जय जगत्कारण जय नारायण जय जगत्कारण जय द्वैपायन रघुरामा जय नारायण जय जगत्कारण जय द्वैपायन रघुरामा जय भारतीपति मुख्य प्राणा जय मध्वनि जय बलभीमा जय नारायण जय जगत्कारण जय द्वैपायन रघुरामा यादव केशव उपेन्द्र यादव राघवेन्द्र देवेन्द्र गुरु यादव केशव उपेन्द्र यादव राघवेन्द्र देवेन्द्र गुरु माधवेन्द्र ज्ञानेन्द्र यादव सुरेन्द्र राजेन्द्र कल्पतरु माधवेन्द्र ज्ञानेन्द्र यादव उपेन्द्र राजेन्द्र कल्पतरु जय नारायण जय जगत्कारण जय द्वैपायन रघुरामा विष्णुतीर्थ सुरेन्द्र विबुधेन्द्र सहिष्णु सुमति वसुधेन्द्र यति विष्णुतीर्थ सुरेन्द्र विबुधेन्द्र सहिष्णु सुमति वसुधेन्द्र यति भुवन मोडेय वरदेन्द्र सुकृतेन्द्र सुधीन्द्र गुरु नीवे मगे गति भुवन मोडेय वरदेन्द्र सुकृतेन्द्र सुधीन्द्र गुरु नीवे मगे गति
संत भार पंढरीत संत भार पंढरीत संत भार पंढरीत संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत कीर्तनाचा गजर होत संत भार पंढरीत
विमुख शिखर से धारा धाई राधा हरि सम्मुख लाई बांसुरिया हरि सावरिया की राधा गोरी सुनवाली बाजे मुरलिया बाजे रे बाजे रे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे अधर धरे मोहन मुरली पर अधर धरे मोहन मुरली पर अधर धरे मोहन मुरली पर होठों पे माया विराजे बाजे मुरलिया बाजे बाजे मुरलिया बाजे हरे हरे बास बनी मुरलिया हरे हरे बास बनी मुरलिया हरे हरे बास बनी मुरलिया मरम मरम को छुए अंगुरिया मरम मरम को छुए अंगुरिया चंचल चतुर अंगुरिया
गगरिया भूल गई राधा, हरी गगरिया भूल गई गोधन को सावरिया, भूल गई गोधन को सावरिया। जाने न जाने ये जो जाने, जाने न जाने ये जो जाने, जाने अध जग राजे, बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे। अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, होठों पे माया बिराजे, बाजे मुरलिया बाजे, बाजे रे बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, मुरलिया मुरलिया बाजे, मुरलिया बाजे, मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, मुरलिया बाजे, मुरलिया ನೀ ಮಾಯೆಯೊಳಗೋ ನಿನ್ನೋಳು ಮಾಯೆಯೋ, ನೀ ಮಾಯೆಯೊಳಗೋ ನಿನ್ನೋಳು ಮಾಯೆಯೋ, ನೀ ದೇಹದೊಳಗೋ ನಿನ್ನೋಳು ದೇಹವೋ ಹರಿಯೇ, ಮಾಯೆಯೊಳಗೋ ನಿನ್ನೋಳು ಮಾಯೆಯೋ, ನೀ ದೇಹದೊಳಗೋ ನಿನ್ನೋಳು ದೇಹವೋ ಹರಿಯೇ,
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। कल्याणाद्भुतगात्राय श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। ॐ विठ्ठलरखुमाय नमः। ॐ वीरव्यासाय नमः। ॐ गुरुभ्यो नमः। ॐ रामाय वेङ्कटेशाय नमः।
ನೀನೆ ಸರಸಿಜಾಕ್ಷ ಸಕಲ ಗ್ರಹ ಬಲ ನೀನೆ ಸರಸಿಜಾಕ್ಷ ನಿಖಿಲ ರಕ್ಷಕ ನೀನೆ ವಿಶ್ವವ್ಯಾಪಕನೇ सकल गृह बल नीने सरसिजाक्ष सकल गृह बल नीने सरसिजाक्ष रविचंद्र बुध नीने राहु केतु नीने रविचंद्र बुध नीने राहु केतु नीने कवि गुरु शनियो मंगलनु नीने दिवरात्रियु नीने नवविधानवु शिवरात्रियु नीने नवविधानवु नीने भवरोग हर नीने देशजनु नीने भवरोग हर नीने देशजनु नीने सकल ग्रह बल नीने सरसिजाक्ष सकल गृह बल नीने सकल गृह बल नीने सकल गृह बल नीने सरसिजाक्ष सतत मार्गदे संतत सेवी पರಿಗೆ सतत मार्गदे संतत सेवी पರಿಗೆ अति हितದಲ್ಲಿ ಮನೋರಥವ ಕೊಡುವೆನೆಂದು ರಥವಾನೆ ರಾಘವೇಂದ್ರ ಸದ್ಗುಣಗಳ ಸಾಂದ್ರ ರಥವಾನೆ ರಾಘವೇಂದ್ರ सतत मार्गदे संतत सेवी पರಿಗೆ सतत मार्गदे संतत सेवी पರಿಗೆ
ಬಾರಯ್ಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದಾನಿಧಿಯೇ ದೇವ. ಬಾರಯ್ಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದಾನಿಧಿಯೇ. ಬಾರು ವಿಶ್ವಂಬರನೇ ಬಾರು, ಬಾರು ವಿಶ್ವಂಬರನೇ ಬಾರು, ಭಕ್ತರಾಧರವುವನೇ ಬಾರು, ಬಾರು ವಿಶ್ವಂಬರನೇ ಬಾರು, ಭಕ್ತರಾಧರವುವನೇ ಬಾರು. ಬಾರಯ್ಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದಾನಿಧಿ. ಬಾರಯ್ಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದಾನಿಧಿಯೇ. ವೇದಗೋಚರನೇ ಬಾರೋ, ಆದಿಕವಿ ಕಶ್ಯಪನೇ ಬಾರೋ. ವೇದಗೋಚರನೇ ಬಾರೋ, ಆದಿಕವಿ ಕಶ್ಯಪನೇ ಬಾರೋ. ಮೇದಿನಿ ಸುರರೊಡೆಯನೇ ಬಾರೋ, ಪ್ರಹ್ಲಾದವ ಕಾಯ್ದವನೇ ಬಾರೋ. ಬಾರಯ್ಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದಾನಿಧಿಯೇ ದೇವ. ಬಾರಯ್ಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದಾನಿಧಿಯೇ. ವಾಮನ ಭಾರ್ಗವನೇ ಬಾರು, ರಾಮಕೃಷ್ಣನೇ ಬಾರು. ವಾಮನ ಭಾರ್ಗವನೇ ಬಾರು, ರಾಮಕೃಷ್ಣನೇ ಬಾರು. ಪ್ರೇಮದಿ ಬೌದ್ಧನೇ ಬಾರೋ, ಸ್ವಾಮಿ ಕಲ್ಕೇಶನೇ ಬಾರೋ. ಪ್ರೇಮದಿ ಬೌದ್ಧನೇ ಬಾರೋ, ಸ್ವಾಮಿ ಕಲ್ಕೇಶನೇ ಬಾರೋ. ಬಾರಯ್ಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದಾನಿಧಿಯೇ. ಬಾರಯ್ಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದಾನಿಧಿಯೇ. ಬಾರು ವಿಶ್ವಂಬರ ಬಾರೋ, ಭಕ್ತರಾಧರವುವನೇ ಬಾರೋ. ಬಾರಯ್ಯ ವೆಂಕಟರಮಣ ಭಾಗ್ಯದಾನಿಧಿಯೇ. ಭಾಗ್ಯದಾನಿಧಿಯೇ ದೇವ, ಭಾಗ್ಯದಾನಿಧಿಯೇ ದೇವ.
वंदन सुधीन्द्र मुनिरायांक गमदनि सा वंदन सुधीन्द्र मुनिरायांक वंदन सुधीन्द्र मुनिरायांक गमदनि सा वंदन सुधीन्द्र मुनिरायांक सुंदर शुभकर सुंदर शुभकर तंसे चरणाक वंदन सुधीन्द्र मुनिरायांक वंदन सुधीन्द्र मुनिरायांक काशी मठाचे अधिनायक है आश्रितांक सुख वरदायक है आशा केंद्र आमचे सहायक है आशा केंद्र आमचे सहायक है प्रशंसनीय महिमे लायक है वंदन सुधीन्द्र मुनिरायांक गमदनि सा वंदन सुधीन्द्र मुनिरायांक पापान भरलेले जनांक उपदेश कुर्ते मनाक पापान भरलेले जनाक उपदेश कुर्ते मनाक सुधीन्द्र आराध्य सजनाक सुधीन्द्र आराध्य सजनाक मधुर हासु चंचे या नयनाक वंदन सुधीन्द्र मुनिरायांक वंदन सुधीन्द्र मुनिरायांक करी मना गुरुले गुणगान दलितांचे चरण प्रेमान करी मना गुरुले गुणगान दलितांचे चरण प्रेमान भवनयन गुरुचरण जलयान भवनयन गुरुचरण जलयान देव मेळतलो गुरुए मान वंदन सुधीन्द्र मुनिरायांक वंदन सुधीन्द्र मुनिरायांक सुंदर शुभकर कंक चरणाक वंदन सुधीन्द्र वंदन संयमीन्द्र वंदन सुधीन्द्र मुनिरायांक
नारी नयन चकोरा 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 योरे पुरा आमगेल करा योरे पुरा आमगेल करा योरे पुरा आमगेल करा पुरंदरा योरे योरे तू नंद कुमारा योरे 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 तू नंद कुमारा नारी नयन चकोरा नारी नयन चकोरा हळू हळू पाऊला पाऊलारी दर्शनांत ज्योती दिवल्यारी हळू हळू पाऊला पाऊलारी दर्शनांत ज्योती दिवल्यारी तरी योरे योरे गौळारी तरी योरे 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 गौळारी तरी योरे योरे गौळारी तुगेल रूपाळ राजू अंगेलो आयलो श्री हरी आयलो श्री हरी नारी नयन चकोरा नारी नयन चकोरा योरे पुरा आमगेल करा योरे पुरा आमगेल करा योरे पुरा आमगेल करा पुरंदरा योरे योरे तू नंद कुमारा योरे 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 तू नंद कुमारा योरे पुरा आमगेल करा पुरंदरा योरे पुरा आमगेल करा पुरंदरा योरे योरे तू नंद कुमारा योरे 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 तू नंद कुमारा देवकी पुत्र सुंदरा यशोदेना पोशिले पोरा देवकी पुत्र सुंदरा यशोदेना पोशिले पोरा
विठ्ठल नामांचा रे ठावो, विठ्ठल नामांचा रे ठावो, प्रेम भावो विठ्ठला आवडी, प्रेम भावो विठ्ठला आवडी, प्रेम भावो विठ्ठल नामाचा रे ठावो, विठ्ठल नामाचा रे ठावो, प्रेम भावो विठ्ठला आवडी, प्रेम भावो तुटला संदेव भवमूळ व्यादेता, भवमूळ व्यादेता, विठ्ठल नामाचा रे ठावो, विठ्ठल नामाचा रे ठावो, प्रेम भावो विठ्ठला आवडी, प्रेम भावो मना नरहरी उच्चार, मना नरहरी उच्चार, मना नरहरी उच्चार, मना नरहरी उच्चार, कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर एक नाम मदार, मना नरहरी उच्चार, संसार करावत्यात, संसार करावत्यात, प्रेम भावो विठ्ठला आवडी, प्रेम भावो नेगो नामा विन काही, नेगो नामा विन काही, दानी दमग सा निजा गमग गम दम गम दानी दा मदनी दा दानी सा, धा धा ध मनी नि ध सा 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 नि सा स ध नि नि म ध ध ग म ध नि सा ध नि सा ध नि सा, निगो नामा विन काही, विठ्ठल कृष्ण लवाय लागी नामा म्हणे तर लोपाई, विठ्ठल कृष्ण लवाय लागी नामा म्हणे तर लोपाई, विठ्ठल विठ्ठल म्हणताती, विठ्ठल म्हणताती, प्रेम भावो विठ्ठला आवडी, प्रेम भावो, प्रेम भावो, प्रेम भावो
कीनु संग खेलु होली कीनु संग खेलु होली कीनु संग खेलु होली कीनु संग खेलु होली पिया त्यज गए अकेली पिया त्यज गए अकेली कीनु संग खेलु होली कीनु संग खेलु होली माणिक मोती सब हम छोड़े माणिक मोती सब हम छोड़े गले में पहनी से भोजन भवन भलो नहीं लागई भोजन भवन भलो नहीं लागई पिया कारण भई रजेली मुझे दूरी क्यों मिली पिया त्यज गए अकेली कीनु संग
ಶ್ರೀಗಂಧನಾಗಿ ಹುಟ್ಟುತ್ತಿದ್ದರೆ ಆಗ ಶ್ರೀಗಂಧನಾಗಿ ಹುಟ್ಟುತ್ತಿದ್ದರೆ ಆಗ ನಿನ್ನ ಪಾದಾರ್ಚನೆಗೆ ಕರೆಯುತ್ತಿದ್ದೆ ಗಿಡದಲ್ಲಿ ಹೂವಾಗಿ ಹುಟ್ಟುತ್ತಿದ್ದರೆ ನಿನ್ನ ಪಾದ ಪೂಜೆಯ ಸಮಯ ಬಳಿ ಸೇರುತ್ತೀಗೆ ಶ್ರೀಗಂಧನಾಗಿ ಹುಟ್ಟುತ್ತಿದ್ದರೆ ನಿನ್ನ ಪಾದಾರ್ಚನೆಗೆ ಸವಿಯುತ್ತೀಗೆ ನಾನು ಜನಿಸಿದರಾಗ ನೀ ನಡೆವ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಾನು ಜನಿಸಿದರಾಗ ಧೂಳಾಗಿ ನಿನ್ನ ಪಾದ ಸೇರಿಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದೆ ಧೂಳಾಗಿ ನಿನ್ನ ಪಾದವ ಸೇರಿಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದೆ ಶ್ರೀಗಂಧ ಹುಟ್ಟುತ್ತಿದ್ದರೆ ನಿನ್ನ ಪಾದಾರ್ಚನೆಗೆ ಸವಿಯುತ್ತೀಗೆ ಎಡೆಬಿಡದೆ ಶರಣದಲ್ಲಿ ಹೊರಳಾಡುತ್ತೀಗೆ ಎಡೆಬಿಡದೆ ಶರಣದಲ್ಲಿ ಹೊರಳಾಡುತ್ತೀಗೆ ಶ್ರೀಗಂಧನಾಗಿ ಹುಟ್ಟುತ್ತಿದ್ದರೆ ನಿನ್ನ ಪಾದಾರ್ಚನೆಗೆ ಸವಿಯುತ್ತೀಗೆ ಗಿಡದಲ್ಲಿ ಹೂವಾಗಿ ಹುಟ್ಟುತ್ತಿದ್ದರೆ ಗಿಡದಲ್ಲಿ ಹೂವಾಗಿ ಹುಟ್ಟುತ್ತಿದ್ದರೆ ಪಾದ ಪೂಜೆಯ ಸಮಯ ಬಳಿ ಸೇರುತ್ತಿದ್ದೆ ಪಾದ ಪೂಜೆಯ ಸಮಯ ಬಳಿ ಸೇರುತ್ತಿದ್ದೆ ಭಜ ಗೋವಿಂದಂ ಭಜ ಗೋವಿಂದಂ ಭಜ ಗೋವಿಂದಂ ಮೂಢಮತೆ
भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं मूढमते श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोविन्दं ಜಯ ಕಟ್ಟಿದವ ಕಳರದ ಮೆಟ್ಟಿದವ ಜಯ ಕಟ್ಟಿದವ ಕಳರದ ಮೆಟ್ಟಿದವ ಗಾಯನ ಪಾಡಿದವ ಹರಿಮೂರ್ತಿ ನೋಡಿದವ ಗಾಯನ ಪಾಡಿದವ ಹರಿಮೂರ್ತಿ ನೋಡಿದವ ಗಾಯನ ಪಾಡಿದವ ಹರಿಮೂರ್ತಿ ನೋಡಿದವ ತಂಬೂರಿ ಮೀಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ ತಾಳವ ಕಟ್ಟಿದವ ಸುರರುಳು ಸೇರಿದವ ತಾಳವ ಕಟ್ಟಿದವ ಸುರರುಳು ಸೇರಿದವ ಗುರುಮೈಪತಿ ಪ್ರಭೋ ಅನಾಥ ಬಂಧು ಗುರುಮೈಪತಿ ಪ್ರಭೋ ಅನಾಥ ಬಂಧು ಚರಣ ಕಮಲದಲ್ಲಿ ಸಿರಿಸಂಗಮನ ಕಾಯೋ ಕರುಣಾನಿಧೆ ಕರುಣಾನಿಧೆ ಕರುಣಾನಿಧೆ
कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। वक्रतुण्ड महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्न कुरु मे देव। सर्वकारेषु सर्वदा सर्वकारेषु सर्वदा सर्वकारेषु सर्वदा Pani pa ma ni pa ma ga ma pa
हरे जय जय राम कृष्ण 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 हरे अगजानन पद्मार्कं गजाननो महर्निशो अनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे उपास्महे एकदन्तम् उपास्महे उपास्महे गजानना घेई जवळी गजानना घेई जवळी गजानना घेई जवळी दीनया भंगा तुझी कृपा तारी या जगा एक तारी गाते अभंगा तुझी कृपा तारी या जगा एक तारी गाते अभंगा गजानना घेई जवळी गजानना घेई जवळी दीनया भंगा तुझी कृपा तारी या जगा एक तारी गाते अभंगा तुझी कृपा तारी या जगा एक तारी गाते अभंगा सूर तुझिया हरी रंगे तुझे नाम जात रंगे काल सूर तुझिया हरी रंगे तुझे नाम जात रंगे शब्द घेही रूप से शब्द शब्द घेही रूप से विनायका श्री ओंकारा विनायका श्री ओंकारा कैसे भाव रंग
तुझी कृपा तारी या जगा एक तारी गाते अबका तुझी कृपा तारी या जगा एक तारी गाते अबका एक तारी गाते अबका एक तारी गाते अबका ವಿಠೋಬನಿರುವುದು ನದಿ ತೀರ ವಿಠೋಬನಿರುವುದು ನದಿ ತೀರ ಅಲ್ಲಿ ಪಂಡರಿ ಭಜನೆ ವ್ಯಾಪಾರ ಪಂಡರಾಪುರವೆಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ ಅಲ್ಲಿ ವಿಠೋಬನೆಂಬ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ ಪಂಡರಾಪುರವೆಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ ಅಲ್ಲಿ ವಿಠೋಬನೆಂಬ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ ಪಂಡರಾಪುರವೆಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ ಅಲ್ಲಿ ವಿಠೋಬನೆಂಬ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ ಜೈ ಜೈ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಜೈ ಜೈ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಪಂಡರಾಪುರವೆಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ ಅಲ್ಲಿ ವಿಠೋಬನೆಂಬ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ ಪಂಡರಾಪುರವೆಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ ಅಲ್ಲಿ ವಿಠೋಬನೆಂಬ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ ತಾಯಿ ನೀನೆ ಪಾಂಡುರಂಗ ತಂದೆ ನೀನೆ ತಾಯಿ ನೀನೆ ಪಾಂಡುರಂಗ ಬಂಧು ನೀನೆ ಬಳಗ ನೀನೆ ಪಾಂಡುರಂಗ ನಮ್ಮ ಬಂಧು ನೀನೆ ಬಳಗ ನೀನೆ ಪಾಂಡುರಂಗ ಭಕ್ತರ ಪೋಷಕ ಪಾಂಡುರಂಗ ಭಕ್ತರ ಪೋಷಕ ಪಾಂಡುರಂಗ ಭಕ್ತರ ಪೋಷಕ ಪಾಂಡುರಂಗ ಭಕ್ತರ ಪೋಷಕ ಪಾಂಡುರಂಗ ನಮ್ಮ ಮುಕ್ತಿದಾಯಕ ಪಾಂಡುರಂಗ ಪಂಡರಾಪುರವೆಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ ಅಲ್ಲಿ ವಿಠೋಬನೆಂಬ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ ಪಂಡರಾಪುರವೆಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ ಅಲ್ಲಿ ವಿಠೋಬನೆಂಬ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ ವಿಠೋಬನಿಗೆ ಪ್ರಿಯ ತುಳಸಿಹಾರ ವಿಠೋಬನಿಗೆ ಪ್ರಿಯ ತುಳಸಿಹಾರ ಅಲ್ಲಿ ಭಕ್ತ ಜನರ ವ್ಯಾಪಾರ ಅಲ್ಲಿ ಭಕ್ತ ಜನರ ವ್ಯಾಪಾರ ವಿಠೋಬನಿಗೆ ಪ್ರಿಯ ಬುಕ್ಕೆಯ ಗಂಧ ವಿಠೋಬನಿಗೆ ಪ್ರಿಯ ಬುಕ್ಕೆಯ ಗಂಧ ವಿಠೋಬನಿಗೆ ಪ್ರಿಯ ಬುಕ್ಕೆಯ ಗಂಧ ವಿಠೋಬನಿಗೆ ಪ್ರಿಯ ಬುಕ್ಕೆಯ ಗಂಧ ಅಲ್ಲಿ ಚಂದ್ರಭಗ ಸ್ನಾನ ಬಲುವಾನದ ಪಂಡರಾಪುರವೆಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ ಅಲ್ಲಿ ವಿಠೋಬನೆಂಬ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ ಪಂಡರಾಪುರವೆಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ ಅಲ್ಲಿ ವಿಠೋಬನೆಂಬ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ ಶ್ರೀ ಹರಿ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಶ್ರೀ ಹರಿ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ರಂಗ
हरि विठ्ठल पांडुरंग रंग रंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल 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 पांडुरंग ನಮ್ಮ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಪಂಡರಾಪುರವೆಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ ತೋಬನೆಂಬ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ ಪಂಡರಾಪುರವೆಂಬ ದೊಡ್ಡ ನಗರ ವಿಠೋಬನೆಂಬ ದೊಡ್ಡ ಸಾಹುಕಾರ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಹರಿ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಜಯ ಜಯ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ಜಯ ಹರಿ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ದೇವರು ಕೊಟ್ಟಾನು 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 ರಂಗ ಕೊಟ್ಟಾನು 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 ಸಾವಧಾನದಿಂದಿರು ಮನವೇ ಸಾವಧಾನದಿಂದಿರು ಮನವೇ ದೇವರು ಕೊಟ್ಟಾನು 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 ವಿಠಲ ಕೊಟ್ಟಾನು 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 ಧಂಬವನಿ ಬಿಡಲೊಲ್ಲೆ
కొట్టాను కొట్టాను దేవరు కొట్టాను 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 దేవరు కొట్టాను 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 దేవరు కొట్టాను కొట్టాను కొట్టాను. यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ एक मेळे रंग देऊ एक मेळे रंग देऊ एक मेळे रंग देऊ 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 यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ द्वार के चराणा बाहु द्वार के चराणा लागू दयाचा चरणा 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 यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ
मानू हो केशवा यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ मगरे सनि सगम गम गरे सनि सगम प नि सगम प नि सगम प तुकड्या म्हणे साध वेळा तुकड्या म्हणे साध वेळा विठ्ठला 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 हरि नाम गाऊ यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ एक मेळ रंग सेवू एक मेळ रंग सेवू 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 यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ यारे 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 हरि नाम गाऊ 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 भक्ती फूल मनदाले तुझ्या पूजेसाठी भक्ती फूल मनदाले
विषदीप परात विजवू शके ज्ञानवाग तू मनवी मज तू बनवी मज समयीतील ज्योती समयीतील ज्योती तुझ्या पूजेसाठी भक्तिफूल मन झाले तुझ्या पूजेसाठी भक्तिफूल मन झाले तुझ्या पूजेसाठी रासाधिक वाणी सुरे जशी फुलली प्रासादिक वाणी सुरे जशी पुष्पदळे प्रतिभेचा किरण स्पर्श प्रतिभेचा किरण स्पर्श होई मज प्रती होई माझ्या प्रती तुझ्या पूजेसाठी फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी कोण देही कोण गेही कोण देही कोण गेली मी तूच तूच मी कोण देही कोण गेली मी तुझ तूच मी शाक्षणी दोन्ही एक ऐसा क्षणी दोन्ही एक दान स्वीकृती दान स्वीकृती तुझ्या पूजेसाठी भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी श्वास द्या रचना स्वर ओटी भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी भक्ती फूल मन झाले तुझ्या पूजेसाठी तुझ्या पूजेसाठी तुझ्या पूजेसाठी श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय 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 हरी विठ्ठल ज्ञानदेव सोपान मुक्तबाई एकनाथ नामदेव तुकाराम ज्ञानदेव सोपान मुक्तबाई एकनाथ नामदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानभाव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानभाव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानभाव तुकाराम ज्ञानदेव विठ्ठल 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 विठ्ठल
राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय रमा रमण हरि गोविंद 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 जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय कालिंदी तट पुलिंद लाजित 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 सुरनुत पादारविंद जय जय सुरनुत पादारविंद जय जय सुरनुत पादारविंद जय जय रमा रमण हरि गोविंद जय जय रमा रमण हरि गोविंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय पुत्र तनग मध्वरिंद मा
जय राधा जय राधा जय राधा जय मधुमिलिन्द जय जय समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुधाभं जगन्नहितपाणिं मण्डनं मण्डनाना तरुणतुलसीमाला कन्धरौ कञ्जनेत्रौ सदयतवलहासो विठ्ठलं चिन्तयामि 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 विठ्ठलं विठ्ठला
विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल कर कठेवरी ठेविले रूप विठेवरी साजी रे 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 ऐसे लावण्य रूप हे आदिम्या आदिम्या डोळा ऐसे लावण्य रूप हे आदिम्या आदिम्या डोळा कर कठेवरी ठेविले रूप विठेवरी साजी रे कर कठेवरी ठेविले रूप विठेवरी साजी रे वैजयन्तीमाला किरीट कुंडले वैजयन्तीमाला किरीट कुंडले पाहता लोचनी सुखावले पाहता लोचनी सुखावले पाहता लोचनी पाहता लोचनी पाहता लोचनी सुखावले ऐसे लावण्य रूप हे आदिम्या आदिम्या डोळा ऐसे लावण्य रूप हे आदिम्या आदिम्या डोळा चंद्रभागे वाळवंटी होई वैष्णवांची दाटी चंद्रभागे वाळवंटी होई वैष्णवांची दाटी चंद्रभागे वाळवंटी होई वैष्णवांची दाटी दिंड्य पताका घेऊन हाती हरिनामे रंगुनी जाती दिंड्य पताका घेऊन हाती हरिनामे रंगुनी जाती दिंड्य पताका घेऊन हाती हरिनामे रंगुनी जाती दिंड्य पताका घेऊन हाती हरिनामे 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 पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी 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 दिंड पताका घेऊन हाती हरिनामे रंगुनी जाती दिंड पताका घेऊन हाती हरिनामे कर कठेवरी ठेविले रूप विठेवरी साजी रे कर कठेवरी ठेविले रूप विठेवरी साजी रे एका जनार्दनी रूप मनोहर एका जनार्दनी रूप मनोहर एका जनार्दनी विठ्ठला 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 पांडुरंगा एका जनार्दनी रूप मनोहर एका जनार्दनी रूप मनोहर धन्य भीमा तीर धन्य पंढरपूर धन्य भीमा तीर धन्य पंढरपूर धन्य भीमा तीर हा धन्य भीमा तीर हो धन्य भीमा तीर धन्य पंढरपूर ऐसे लावण्य रूप हे आदिम्या आदिम्या डोळा पाहिले ऐसे लावण्य रूप हे आदिम्या आदिम्या डोळा पाहिले कर कठेवरी ठेविले रूप विठेवरी साजी रे कर कठेवरी ठेविले रूप विठेवरी साजी रे विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल हा विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल बल भीमांजनेया बल भीमा आंजनेया बल भीमांजनेया बल भीमांजनेया बल भीमा आंजनेया बल भीमा आंजनेया प्रभु रामचंद्र के दूता हनुमंता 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 आंजनेया हे पवन पुत्र हनुमंता बल भीमा हे पवन पुत्र हनुमंता बल भीमा आंजनेया बल भीमा आंजनेया बल भीमा आंजनेया प्रभु रामचंद्र के दूता हनुमंता आंजनेया प्रभु रामचंद्र के दूता हनुमंता आंजनेया
ಹನುಮಂತ ಆಂಜನೇಯ ಪ್ರಭು ರಾಮಚಂದ್ರ ಕೆ ದೂತ ಹನುಮಂತ ಆಂಜನೇಯ ಹೇ ಪವನ ಪುತ್ರ ಹನುಮಂತ ಬಲ ಭೀಮ ಆಂಜನೇಯ ಹೇ ಪವನ ಪುತ್ರ ಹನುಮಂತ ಬಲ ಭೀಮ ಆಂಜನೇಯ ಬಲ ಭೀಮ ಆಂಜನೇಯ ಬಲ ಭೀಮ ಆಂಜನೇಯ ಪ್ರಭು ರಾಮಚಂದ್ರ ಕೆ ದೂತ ಹನುಮಂತ ಆಂಜನೇಯ ಪ್ರಭು ರಾಮಚಂದ್ರ ಕೆ ದೂತ ಹನುಮಂತ ಆಂಜನೇಯ ಹನುಮಂತ ಆಂಜನೇಯ ಹನುಮಂತ ಆಂಜನೇಯ ಘನಶ್ಯಾಮ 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 ಚೆಲುವ ಚೆನ್ನಿಗ ನಮ್ಮ ಮುದ್ದು ಘನಶ್ಯಾಮ ಚೆಲುವ ಚೆನ್ನಿಗ ನಮ್ಮ ಮುದ್ದು ಘನಶ್ಯಾಮ ತುಂಬಿರುವ ಸದನ ಆನಂದಧಾಮ ಘನಶ್ಯಾಮ ಆನಂದಧಾಮ ಘನಶ್ಯಾಮ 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 ಹಾಲು ಗೆನ್ನೆಯ ನಿನ್ನ ವದನಾರವಿಂದ ಹಾಲು ಗೆನ್ನೆಯ ನಿನ್ನ ವದನಾರವಿಂದ ತಳಿಸುವ ಕಪ್ಪು ಕಣ್ಣುಗಳಿಂದ ತಳಿಸುವ ಕಪ್ಪು ಕಣ್ಣುಗಳಿಂದ ಪರವಶನಾದೆನೋ ನಾಮೋದದಿಂದ ಪರವಶನಾದೆನೋ ನಾಮೋದದಿಂದ ಆಡುತ್ತ ಓಡುತ್ತ ಬಾ ಮುದ್ದು ಕಂದ ಆಡುತ್ತ ಓಡುತ್ತ ಬಾ ಮುದ್ದು ಕಂದ ಆಡುತ್ತಾಡುತ್ತಾ ಓಡುತ್ತಾ ಬಾ ಮುದ್ದು ಕಂದ ಆಡುತ್ತಾಡುತ್ತಾಡುತ್ತಾ ಓಡುತ್ತಾ ಬಾ ಮುದ್ದು ಕಂದ ಘನಶ್ಯಾಮ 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 ನೀಲವರ್ಣನೆ ನಿನ್ನ ನಗೆ ಮುಖವು ಚಂದ ನೀಲವರ್ಣನೆ ನಿನ್ನ ನಗೆ ಮುಖವು ಚಂದ ಬಾಲಗೋಪಾಲರ ಒಡಗೂಡಿ ಬಂದ ಬಾಲಗೋಪಾಲರ ಒಡಗೂಡಿ ಬಂದ ನಗುವ ನಗಿಸುವ ನಿನ್ನಾಟದಿಂದ ನಗುವ ನಗಿಸುವ
ಕನಮ್ಮ ಮುದ್ದು ಘನಶ್ಯಾಮ ತುಂಬಿರುವ ಸದನ ಆನಂದಧಾಮ ಘನಶ್ಯಾಮ ಆನಂದಧಾಮ ಘನಶ್ಯಾಮ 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 ಘನ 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 ಘನಶ್ಯಾಮ ಘನ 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 ರಾಧೇಶ್ಯಾಮ तू विठेवरी सकहे बाई हो करी कृपा तू विठेवरी सकहे बाई हो करी कृपा तू विठेवरी सकहे बाई हो करी कृपा माझे मन लागो तुझ्या पायी हो करी कृपा तू सावळे सुंदरी हो करी कृपा लावण्य रूप मनोहरी हो करी कृपा निज बंदा करुणा करी हो करी कृपा पंढरपुरी राहिली पंढरपुरी राहिली डोळ पाहिली संती देखिली वरुणी मिठाई सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा उजळ कुलदीपा बोध करी गोपा येऊनी लवलाई सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा तुझ देव्हारा मांडिला हो करी कृपा चौकासनी कडस ठेविला हो करी कृपा प्रेम चांदवावर दिदळा हो करी कृपा ज्ञान गादी दिली बाई सवया हो करी कृपा वरी बाई सवळी आदि माया हो करी कृपा काम क्रोध मद मत्सर काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार त्याचे बळपर सर्व सुख देही सच्चिदानंद अंबाबाई करी कृपा
सुख सनकादिक गोंधळी ओ करी कृपा नाचताती प्रेम कल्लोळी ओ करी कृपा उधो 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 शब्द आरोळी ओ करी कृपा पुढे पुंडली कली वठा ओ करी कृपा ज्ञान मार्ग दाविली निखा ओ करी कृपा आई दाविली मूळ पीठ ओ करी कृपा बाबर कुमादेवी वरू बाबर कुमादेवी वरु सुखा सागरु चाल्या नमस्कारू सर्व सुख देही सर्व सुख देही सच्चिदानंद अंबाबाई करी कृपा ओ करी कृपा उजळ कुळ दीपा बोध करी कोपा येऊनी लवलाई येऊनी लवलाई सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा सच्चिदानंद अंबाबाई करी कृपा सच्चिदानंद अंबाबाई करी कृपा श्याम सुंदर मदन मोहन राधे गोपाल श्याम सुंदर मदन मोहन राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल श्याम सुंदर मदन मोहन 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 राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे
गोविंद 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 गोपाल गोपाल गोविंद गोविंद गोपाल गोपाल गोविंद गोविंद गोपाल गोपाल गोविंद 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 शंख चक्र गदाधर राधे गोपाल शंख चक्र गदाधर राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल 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 भजो राधे भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल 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 भजो राधे गोविंद भजो राधे श्री लक्ष्मी तरंगदल सीतापति रघुवीर राधे गोविंद भजो राधे गोपाल श्री लक्ष्मी तरंगदल सीतापति रघुवीर राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल जातो माघारे पंढरीनाथा जातो माघारे पंढरीनाथा तुझ दर्शन जारे आता तुझ दर्शन जारे आता तुझ दर्शन जारे आता तुझ दर्शन जारे आता नादानी पाहिली में हे तुझी चरे पंढरी हे तुझी चरे पंढरी धन्य झालो आम्ही जन्माचे धन्य झालो आम्ही जन्माचे धन्य झालो आम्ही जन्माची धन्य झालो आम्ही जन्माचे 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 नाम घेऊ तुझे आवडीने नाम घेऊ तुझे आवडीने नाम घेऊ तुझे आवडीने पवली तुझी पंढरी पवली तुझी पंढरी चालो जाली भक्तांची वारी चालो जाली भक्तांची वारी तुका म्हणे भक्ती करा तुने तुका म्हणे भक्ती करा तुझे तुका म्हणे भक्ती करा तुझी तुका म्हणे भक्ती करा तुझे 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 तुका म्हणे भक्ती करा तुझी जातो पापे जन्माने पाडो जातो पापे जन्माचे पाडोनी जातो पापे जन्माने पाडो जातो माघारे जातो माघारे जातो माघारे जातो माघारे जातो माघारे पंढरीनाथा तुझ्या दर्शन झाले आता तुझ्या दर्शन झाले आता तुझ्या दर्शन झाले विठ्ठल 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 कल्याणात्मगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः रौप्यपीठपुराधीशं सङ्कीर्तनसुधेशं दीनार्तिहरणं लक्ष्मीवेङ्कटेशं नमामि
శ్రీనివాస వెంకటరమణ గోవింద పీఠవాస లక్ష్మీ వెంకటేశ దేవచరణారవింద గోవింద విఠో బ్రహ్మ దేవచరణారవింద గోవింద గోవింద అని గోవింద గోవింద
गणपती गजवदन गौरी नंदन हे विघ्नेश्वर विघ्ननाशक लंबोदरा सिंदूराच्या चिता अंग शुभंकर सिंदूराच्या चिता अंग शुभंकर गणराया विनविले शिवसुता वंदन तुझं पहिले शिवसुता वंदन तुझं पहिले शिवसुता वंदन तुझं पहिले गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया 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 गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः गुरवे नमः गुरवे नमः गुरवे नमः देवपूजा माझी देवपूजा देवपूजा माझी देवपूजा देवपूजा माझी देवपूजा देवपूजा माझी देवपूजा पाय तुझे गुरुराया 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 पाय तुझे गुरुराया गुरुराया गुरुराया
देवपूजा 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 माझी देवपूजा देवपूजा माझी देवपूजा शिव दिन केसरी पाही शिव दिन केसरी पाही दिन केसरी पाही दिन केसरी पाही सद्गुरु वाचुनी दैवत नाही सद्गुरु वाचुनी दैवत नाही सद्गुरु वाचुनी दैवत नाही सद्गुरु वाचुनी दैवत नाही देवपूजा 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 पाय तुझे गुरुराया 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 पाय तुझे गुरुराया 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 विठ्ठल पांडुरंग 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 विठ्ठल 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 सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते ಕಮಲದ ಮುಗದೋಳೆ ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ
ಕಮಲದ ಮುಖದೋಳೆ ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಕಮಲದ ಮೊಗದೋಳೆ ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಕಮಲನಾಭನ ಹೃದಯ ಕಮಲದಲ್ಲಿ ನಿಂತೋಳೆ ಕಮಲ ನೀಕರ ಮುಗಿವೆ ಬಾಮ ಪೂಜೆಯ ಸ್ವೀಕರಿಸಿ ದಯ ಮಾಡಿದಮ್ಮ ಕಮಲದ ಮೊಗದೋಳೆ ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಕಮಲದ ಮೊಗದೋಳೆ ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಕಾವೇರಿ ನೀರ ಅಭಿಷೇಕಕ್ಕಾಗಿ ನಿನಗಾಗಿ ನಾ ತರುವೆನಮ್ಮ ಕಾವೇರಿ ನೀರ ಅಭಿಷೇಕಕ್ಕಾಗಿ ನಿನಗಾಗಿ ನಾ ತರುವೆನಮ್ಮ ಕಂಪನ್ನು ಕಲ್ಲ ಸುಮರಾಶಿಯಿಂದ ಹೂಮಾಲೆ ಕಟ್ಟಿರುವೆನಮ್ಮ ಕಂಪನ್ನು ಚೆಲ್ಲ ಹೂರಾಶಿಯಿಂದ ಹೂಮಾಲೆ ಕಟ್ಟಿರುವೆನಮ್ಮ ಬಂಗಾರ ಕಾಲ್ಗೆಜ್ಜೆ ನಾಥ ನಮ್ಮ ಮನೆಯೆಲ್ಲವ ತುಂಬುವಂತೆ ಬಂಗಾರದ ಗೆಜ್ಜೆನಾದ ನಮ್ಮ ಮನೆಯೆಲ್ಲವ ತುಂಬುವಂತೆ ನಲಿಯುತ್ತಾ ಕುಣಿಯುತ್ತಾ ಒಲಿದು ಬಾ ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಾ ಕಮಲದ ಮೊಗದೋಳೆ ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಕಮಲದ ಮೊಗದೋಳೆ ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಶ್ರೀದೇವಿ ಬಾಮ ಧನಲಕ್ಷ್ಮಿ ಬಾಮ ಮನೆಯನ್ನು ಬೆಳಕಾಗಿ ಮಾಡು ಶ್ರೀದೇವಿ ಬಾಮ ಧನಲಕ್ಷ್ಮಿ ಬಾಮ ಮನೆಯನ್ನು ಬೆಳಕಾಗಿ ಮಾಡು ದಯ ತೋರಿ ಬಂದು ಮನದಲ್ಲಿ ನಿಂತು ಸಂತೋಷ ಸೌಭಾಗ್ಯ ನೀಡು ದಯ ತೋರಿ ಬಂದು ಮನದಲ್ಲಿ ನಿಂದು ಸಂತೋಷ ಸೌಭಾಗ್ಯ ನೀಡು ಸ್ಥಿರವಾಗಿ ಬಂದಲ್ಲಿ ನೆಲೆಸು ತಾಯಿ ವರ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯೇ ಹರಸು ಸ್ಥಿರವಾಗಿ ಬಂದೆಲ್ಲಿ ನೆಲೆಸು ತಾಯಿ ವರ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯೇ ಹರಸು ಮೃಗವನು ಮುಗಿಯುವೆ ಆರತಿ ಈಗ ಬೆಳಗುವೆ ಮೊಗದೋಳೆ ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಕಮಲದ ಮೊಗದೋಳೆ ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಕಮಲನಾಭನ ಹೃದಯ ಕಮಲದಲ್ಲಿ ನಿಂತೋಳೆ ಕಮಲ ನೀಕರ ಮುಗಿವೆ ಬಾಮ ಪೂಜೆಯ ಸ್ವೀಕರಿಸಿ ದಯ ಮಾಡಿಸಮ್ಮ ಕಮಲದ ಮೊಗದೋಳೆ ಕಮಲದ ಕಣ್ಣೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಕಮಲವ ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದೋಳೆ ಪುಂಡಲಿಕ ವರದೆ ಹರಿ ವಿಠ್ಠಲ ಶ್ರೀ ಜ್ಞಾನದೇ ತುಕಾರಾಮ
हो तू ध्यानी जरा ठेव जिथे भाव तिथे देव चला भेटू विठ्ठल रखू मायला चल ग सखे पंढरीला जय विठ्ठल चल ग सखे पंढरीला जय तू ध्यानी जरा ठेव ओ तू ध्यानी जरा ठेव जिथे भाव तिथे देव चला भेटू विठ्ठल रखू मायला चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल चंद्रभागा नदी तीरावर विठ्ठला विठ्ठला मंदिर विठ्ठलाचे सुंदर विठ्ठला विठ्ठला देव आहे उभे विठेवर विठ्ठला विठ्ठला ठेवणी दोन्ही कर्कटेवर विठ्ठला ते विठ्ठला पाहू त्यांचे रूप हो ते पाहू त्यांचे रूप लावू बुध आणि दूध करू वंदन प्रभूचा पाहिला चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल चल ग सखे पंढरीला वालीगर्वांच पंढरपुरात विठ्ठला विठ्ठला दर्शन घेऊ जोडून हात विठ्ठला विठ्ठला तोच देईल संकटी साथ विठ्ठला विठ्ठला नांदू संसार दोघे सुखा विठ्ठला विठ्ठला सांगतो त्रिवार हो सांगतो त्रिवार नको देऊ तू नका आज दत्तात्रयाच्या पाहिला चल ग सखे पंढरीला विठ्ठला विठ्ठला चल ग सखे पंढरीला तू ज्ञानी जराठे हो तू ध्यानी नराटे तिथे पाहू तिथे ते चला भेटो विठ्ठला रखो माईला चल ग सखे पंढरीला विठ्ठला विठ्ठला चल ग सखे पंढरीला विठ्ठला विठ्ठला जय हरी विठ्ठला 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 जय हरी विठ्ठला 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 जय हरी विठ्ठला जय हरी हो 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 विठ्ठला विठ्ठला जय हरी विठ्ठला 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 जय हरी विठ्ठला विठ्ठला जय हरी विठ्ठला विठ्ठला जय हरी विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
पंढरीये नगरी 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 पंढरीये नगरी पंढरीये नगरी नगरी जणो वैकुंठ जणो वैकुंठ भुवरी विठुरायाचे आ विठुरायाचे नगरी आ
वेङ्कटाद्रिसमन्स्थानौ ब्रह्माण्डे नास्ति किञ्चन वेङ्कटेशसमो देवो न भूतो न भविष्यति वेङ्कटेशसमो देवो न भूतो न भविष्यति रूपा पाहता लोचनी रूपा पाहता लोचनी रूपा पाहता लोचनी रूपा
കടകോലതാരെന്ന ചിന്ന കടകോലതാരെന്ന ചിന്ന കടകോലതാരെന്ന ചിന്ന മോസരൊಳೆയದೆ മോസരൊಳೆയದೆ പെണ്ണെ മറുದೇನು ಚಿನ್ನ ಕಡಗೋಲತಾರೆನ್ನ ಚಿನ್ನ ಕಡಗೋಲತಾರೆನ್ನ ಚಿನ್ನ ಅಣ್ಣನ ಒಡಗೊಂಡು ಬಾರಯ್ಯ ಅಣ್ಣನ ಒಡಗೊಂಡು ಬಾರಯ್ಯ ಹೊಸ ಬೆಣ್ಣೆಯ ಮೂತೆಯ ಮೆದುವಿ ಅಂದ್ರೆ ಅಣ್ಣನ ಒಡಗೊಂಡು ಬಾರಯ್ಯ ಹೊಸ ಬೆಣ್ಣೆಯ ಮೂತೆಯ ಮೆದುವಿ ಅಂದ್ರೆ ಬಣ್ಣದ ದರಗಳ ಕೊರಳಿಗೆ ಹಾಕುವೆ ಬಣ್ಣದ ದರಗಳ ಕೊರಳಿಗೆ ಹಾಕುವೆ ಚಿಣ್ಣರೊಡನೆ ಆಡಕಳಹುವೆ ರಂಗ ಕಡಗೋಲತಾರೆನ್ನ ಚಿನ್ನ ಕಡಗೋಲತಾರೆನ್ನ ಚಿನ್ನ ಬಡವರ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿಯೇ ಬಡವರ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿಯೇ ಬಡವರ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿಯೇ ಗೋಪುರದೊಡೆಯನೆ ಮಾಣಿಕ್ಯದ ಕಳೆ ಬಡವರದೊಡೆಯನೆ ಮಾಣಿಕ್ಯದ ಕಳೆ ಕಡುವುದು ಉಡುಪಿಯ ಬಾಲಕೃಷ್ಣಯ್ಯ ಉಡುಪಿಯ ಬಾಲಕೃಷ್ಣಯ್ಯ
ದುಡುಕು ಮಾಡುವರೇನು ದುಡುಕು ಮಾಡುವರೇನು ದುಡುಕು ಮಾಡುವರೇನು ಪೆಂಗಳೋಳು ರಂಗ ಕಡಗೋಲ ತಾರನ್ನ ತಿನ್ನ ಕಡಗೋಲ ತಾರನ್ನ ತಿನ್ನ ಮೊದರೊಡೆಯದೆ ಮೊದರೊಡೆಯದೆ ಬೆಣ್ಣೆ ಬರುದೇನು ತಿನ್ನ ಕಡಗೋಲ ತಾರನ್ನ ತಿನ್ನ ಕಡಗೋಲ ತಾರನ್ನ ತಿನ್ನ ತಾಯಿಗೆ ಕರೆ ಮಾಡಿ ತೋರಿದ ಮುಗಿಲ ಕಡೆಗೊಮ್ಮೆ ದಿಟ್ಟಿಸಿ ನೋಡಿದ ರಾಮ ಚಿನಿಕೋಲು ಚೆಂಡು ಬುಗುರಿ ಎಲ್ಲವ ಬೇಡ ಬೇಡ ಎಂದು ಬಿಸಾಡಿದ ಅಂಗಳದೊಳು ರಾಮನಾಡಿದ ಚಂದ್ರ ಬೇಕೆಂದು ಹಠ ಮಾಡಿದ ಅಂಗಳದೊಳು ರಾಮನಾಡಿದ ಚಂದ್ರ ಬೇಕೆಂದು ಹಠ ಮಾಡಿದ ಚಂದ್ರ ಬೇಕು ಎಂದು ಹಠ ಮಾಡಿದ ಕೇಳಿ ರಾಜನು ಐದಾಗಿ ಧಾವಿಸಿ ಬಂದನು ರಾಮ ಅಳುವ ಧ್ವನಿ ಕೇಳಿ ರಾಜನು ಮಂತ್ರಿ ಸೈದಾಗಿ ಧಾವಿಸಿ ಬಂದನು ರಾಮ ನಿಲುವ ಕನ್ನಡಿ ತಂದಿರಿಸಿದ ನಿಲುವ ಕನ್ನಡಿ ತಂದಿರಿಸಿದ ಶ್ರೀರಾಮನ ಎಲ್ಲಿ ಮೋದಾಡಿದ ಶ್ರೀರಾಮನ ಅಂಗಳದೊಳು ರಾಮನಾಡಿದ ಚಂದ್ರ ಬೇಕೆಂದು ಹಠ ಮಾಡಿದ ಚಂದ್ರ ಬೇಕು ಎಂದು ಹಠ ಮಾಡಿದ ಕನ್ನಡಿಯೊಳು ಬಿಂಬ ನೋಡಿದ ಸಿಕ್ಕಿದನೆಂದು ಕುಣಿದಾಡಿದ ರಾಮ ಕನ್ನಡಿಯೊಳು ಬಿಂಬ ನೋಡಿದ ಚಂದ್ರ ಸಿಕ್ಕಿದನೆಂದು ಕುಣಿದಾಡಿದ ರಾಮ ಈ ಸಂಭ್ರಮ ನೋಡಿ ಆದಿ ಕೇಶವ ಈ ಸಂಭ್ರಮ ನೋಡಿ ಆದಿ ಕೇಶವ ರಘುವಂಶವನ್ನೇ ಕೊಂಡಿದಾಡಿದ ರಘುವಂಶವನ್ನೇ ಕೊಂಡಿದಾಡಿದ ಅಂಗಳದೊಳು ರಾಮನಾಡಿದ ಚಂದ್ರ ಬೇಕೆಂದು ಹಠ ಮಾಡಿದ ಚಂದ್ರ ಬೇಕು ಎಂದು ಚಂದ್ರ ಬೇಕು ಎಂದು ಚಂದ್ರ ಬೇಕು ಎಂದು ಹಠ ಮಾಡಿದ ಹರಿ ಓಂ
विठोबाचे घेता नाम विठोबाचे पर्वत जडती पापाचे पर्वत जडती पापाचे पर्वत जडती पापाचे घेता नाम घेता नाम घेता नाम विठोबाचे पर्वत जडती पापाचे पर्वत जडती पापाचे पर्वत जडती पापाचे ऐसा नामाचा महिमा ऐसा नामाचा महिमा ऐसा नामाचा महिमा ऐसा नामाचा महिमा वेद शिमला राणी सीमा वेद शिमला राणी सीमा वेद शिमला राणी सीमा घेता नाम घेता नाम घेता नाम विठोबाचे पर्वत जडती पापाचे पर्वत जडती पापाचे पर्वत जडती पापाचे नामे तारिले अपार नामे तारिले अपार नामे तारिले अपार महापापी दुर्जना नामे तारिले अपार नामे तारिले अपार महापापी दुराचार घेता नाम घेता नाम घेता नाम विठोबाचे पर्वत जडती पापाचे पर्वत जडती पापाचे पर्वत जडती पापाचे सेना बैसला निवांत सेना बैसला निवांत सेना बैसला निवांत
ಹರಿ ನಿನ್ನ ಸ್ಮರಣೆ ಸ್ಮರಿಸಲು ದುರಿತ ಪೀಡಿಪುದುಂಟೆ ಹರಿತೋ ಬಜಿಪರಿಗೆಲ್ಲ ಕೈವಲ್ಯವನೆ ಕೊಡು ನೀ ಕರುಣವರಿತು ತನ್ನ ಮಗ ನಾರಾಯಣನ ಕೂಗಿದ ಅಜಮಿಳಗೆ ಕರುಣವರಿತು ತನ್ನ ಮಗನ ಕೂಗಿದವಗೆ ಮರಣ ಕಾಲದೊಳು ಒದಗಿದೆಯೋ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ವಿಠಲ ಇದುವೇ ಪಂಢರಾಪುರ ವಿಠಲ ಇದುವೇ ಪಂಢರಾಪುರ ವಿಠಲ ಇದುವೇ ಪಂಢರಾಪುರ ಇದನ ಅರಿಯದೆ ಬೋದೆ ಇದನ ಅರಿಯದೆ ಬೋದೆ ಮುಕುತಿಯ ಧಾಮ ಇದುವೇ ಪಂಢರಾಪುರ ವಿಠಲ ಇದುವೇ ಪಂಢರಾಪುರ ಪುಣ್ಯದ ದಿವಸವು ಏಕಾದಶಿಯಂದು ಪುಣ್ಯದ ದಿವಸವು ಏಕಾದಶಿಯಂದು ಹಾಡುತ್ತ ನಲಿಯುತ ಭಕುತರು ಬಂದು ಪುಣ್ಯದ ದಿವಸವು ಏಕಾದಶಿಯಂದು ಹಾಡುತ್ತ ನಲಿಯುತ ಭಕುತರು ಬಂದು ನೋಡುವ ಭಾಗ್ಯ ಜನಗೂ ಇಂದು ನೋಡುವ ಭಾಗ್ಯ ಜನಗೂ ಇಂದು ಕರುಣಿಸಿ ಪುಲಕರಿಸೆ ವಿಠಲ ಇದುವೇ ಪಂಢರಾಪುರ ವಿಠಲ ಇದುವೇ ಪಂಢರಾಪುರ ದತ್ತರಾಜ ನೀನು ಚೋಕ ಮೇಳನು ದತ್ತರಾಜ ನೀನು ಚೋಕ ಮೇಳನು ಶ್ರೀ ಸುಖರಾಮನು ಜ್ಞಾನೇಶ್ವರನು ದತ್ತರಾಜ ನೀನು ಚೋಕ ಮೇಳನು ಶ್ರೀ ತುಕಾರಾಮನು ಜ್ಞಾನೇಶ್ವರನು ಪುಂಡಲೀಕನು ಆ ಪುಂಡಲೀಕನು ನಾಮದೇವನು ಪುಂಡಲೀಕನು ನಾಮದೇವನು ಮೋಕ್ಷವನೇ ಪಡೆದ ವಿಠಲ ಇದುವೇ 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 ಪಂಢರಾಪುರ ವಿಠಲ ಇದುವೇ ಪಂಢರಾಪುರ ಇದನ ಅರಿಯದೆ ಬೋದೆ ಇದನ ಅರಿಯದೆ ಬೋದೆ ಮುಕುತಿಯ ಧಾಮ ಇದುವೇ ಪಂಢರಾಪುರ ವಿಠಲ ಇದುವೇ ಪಂಢರಾಪುರ ಪಂಢರಾಪುರ ಪಂಢರಾಪುರ
विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल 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 शंख चक्रधर वैजयतीधर शंख चक्रधर वैजयतीधर पीतांबरधर गोवर्धनधर पीतांबरधर गोवर्धनधर तुळसी माळा शोभित गळला तुळसी माला शोभित करला तुळसी माळा शोभित गळला तुळसी माला शोभित करला गमन हरी पंकज नामा गमन हरी पंकज नामा गमन हरी पंकज नामा गमन हरी ओ विठ्ठला ये रे पंढरी राया विठ्ठला रे ओ विठ्ठला ये रे पंढरी राया विठ्ठला रे विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल त्रिभुवन रूपा विश्वस्वरूपा त्रिभुवन रूपा विश्वस्वरूपा भवभयतापा हरसीतापा भवभयतापा हरसीतापा रुक्मिणीकान्ता रूपानन्दा रुक्मिणीकान्ता रूपानन्दा रुक्मिणीकान्ता रूपानन्दा रुक्मिणीकान्ता रूपानन्दा पतित पावना दीनदयाळा पतित पावन दीनदयाळा पतित पावना दीनदयाळा पतित पावना ओ दीनदयाळा विठ्ठला ये रे पंढरी राया विठ्ठला रे ओ विठ्ठला ये रे पंढरी राया विठ्ठला रे विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल चंद्रभागेतिरी उभा विटेवरी चंद्रभागेतिरी उभा विटेवरी करकथावरी रंगशिलेवरी करकटावरी रंगशिलेवरी जगदोद्धारा वेदोद्धारा जगदोतारा वेदोतारा जगदोद्धारा वेदोद्धारा जगदोतारा वेदोतारा भक्तसागरा पंढरपुरा भक्तसागरा पंढरपुरा भक्तसागरा पंढरपुरा भक्तसागरा पंढरपुरा ओ विठ्ठला ये रे पंढरी राया विठ्ठला रे ओ विठ्ठला ये रे पंढरी राया विठ्ठला विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल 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 माऊली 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 रूपा तुझे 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 विठ्ठल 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 विठ्ठला
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनो वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनो देवकी देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरो देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरो गोवर्धन गिरिधारा गोवर्धन गिरिधारा गोविंदा गोकुल पालक गोवर्धन गिरिधारा गोविंदा गोकुल पालक परमानंदा गोवर्धन गिरिधारा गोविंदा गोकुल पालक परमानंदा गोवर्धन गिरिधारा गोविंदा श्रीवत्साङ्कित श्रीकौस्तुभधरा गीता श्रीकौस्तुभधरा श्रीवत्साङ्कित श्रीकौस्तुभधरा पावक भयहर पाहि मुकुन्द भावक भयहर पाहि मुकुन्द भावक भयहरा पाहि मुकुन्द गोवर्धन गिरिधारा गोविंद गोकुल पालक परमानंद गोवर्धन गिरिधारा गोविंद पाडित सुररिपु पादपरन्द पाडित सुररिपु पादपरन्द पाडित सुररिपु पादपरन्द पावन चरित परामृत कंदा पाडित सुररिपु पादपरन्द पावन चरित परामृत कंदा नाट्य रसोत्कट नाना वर्णा
षट नाना वर्णा कृष्णा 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 नाट्यरसोत्कट नाना वर्णा नाट्यरसोत्कट नाना वर्णा नारायण गीताचित चरण नारायण सीताजित चरण नारायण गीताचित चरण गोवर्धन गिरिधारा गोविंद गोकुल पालक परमानंद गोवर्धन गिरिधारा गोविंद गोकुल पालक परमानंद गोवर्धन गिरिधारा गोविंद रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः सीताय पतये नमः सीताय पतये नमः राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख मर्दन राम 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 पशुपति रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 पशुपति रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 श्री राम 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 जय राम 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 श्री राम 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 जय राम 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 राम
परम मंगल शुभदायक गे परिपूर्ण पर ब्रह्म इंदु श्रीरंगन पुरंदर विठ्ठल देवन पूजया भारतीय ನೋಡುವ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಭಾರತೀಯ ನೋಡುವ ಪ್ರಾಣನಾಥ ರಘುನಾಥ ಮುರಾರೇ ಜಗನ್ನಾಥ ರಘುನಾಥ ಮುರಾರೇ ಜಯ ಜಯ ರಥ ರಾಮ ಕುಮಾರೇ ಪ್ರಾಣನಾಥ ರಘುನಾಥ ಮುರಾರೇ ಜಯ ಜಯ ರಥ ರಾಮ ಕುಮಾರೇ ಸುಖನಾರದ ಮುನಿ ಮಂಗಳ ಗಾವೆ ಸುಖನಾರದ ಮುನಿ ಮಂಗಳ ಗಾವೆ ಭರತ ಶತ್ರುಘ್ನ ಭ್ರಮರ ಜಲಾವೆ ಭರತ ಶತ್ರುಘ್ನ ಚಮರಣ ಲಾವೆ ಪ್ರಾಣನಾಥ ರಘುನಾಥ ಮುರಾರೇ ಜಯ ಜಯ ರಥ ರಾಮ ಕುಮಾರೇ ಚಕ್ರಧರೇಖರ ಲಕ್ಷ್ಮಣ ಭ್ರಾತ ಚಕ್ರಧರೇಖರ ಲಕ್ಷ್ಮಣ ಭ್ರಾತ ಆರತ ಕರತ ಹೈ ಕೌಸಲ್ಯ ಮಾತಾ ಆರತ ಕರತ ಹೈ ಕೌಸಲ್ಯ ಮಾತಾ ಪ್ರಾಣನಾಥ ರಘುನಾಥ ಮುರಾರೇ ಜಯ ಜಯ ರಥ ರಾಮ ಕುಮಾರೇ ಚರಣ ಕಮಲ ಪರ ರಹಿಯೇ ದೀನಾ ಚರಣ ಕಮಲ ಪರ ರಹಿಯೇ ದೀನಾ ಮಂಗಲ ಗಾವೆ ಸಖಿಯ ಸಮೇತ ಮಂಗಲ ಗಾವೆ ಸಖಿಯ ಸಮೇತ ಪ್ರಾಣನಾಥ ರಘುನಾಥ ಮುರಾರೇ ಜಯ ಜಯ ರಥ ರಾಮ ಕುಮಾರೇ ಸಂತುತ ಶರಣ ಹನುಮಾ ವೀರ ಸಂತುತ ಶರಣ ಹನುಮಾ ವೀರ ಕೇವಲ ಹರಿ ಗುಣ ಗಾವೆ ಕಬೀರ ಕೇವಲ ಹರಿ ಗುಣ ಗಾವೆ ಕಬೀರ ಪ್ರಾಣನಾಥ ರಘುನಾಥ ಮುರಾರೇ
राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम रघुपति राघव राजा राम रवि सभावन सीताराम रघुपति राघव राजा राम रवि सभावन सीताराम सभावन सीताराम। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय सीताय पतये नमः सीताय पतये नमः सीताय पतये नमः। प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय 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 हे पवन पुत्र हनुमंत बल भीमा आंजनेय हे पवन पुत्र हनुमंत बल भीमा आंजनेय बल भीमा आंजनेय बल भीमा आंजनेय प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय। जय श्री राम। बल भीमा बल भीमा बल भीमा आंजनेय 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 बल भीमा आंजनेय बल भीमा आंजनेय प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय प्रभु रामचंद्र के दूता हनुमंत आंजनेय। जय श्री राम। जय हो जय हो आंजनेय
ಕೈ ಮೀರಿ ಹೋದ ಮಾತಿಗೆ ಮರುಗಬಾರದು, ಮೈಯಲೆಚ್ಚರಿಲ್ಲದಲೆ ತಿರುಗಬಾರದು. ಕೈ ಮೀರಿ ಹೋದ ಮಾತಿಗೆ ಮರುಗಬಾರದು, ಮೀರಿ ಹೋದ ಮಾತಿಗೆ ಮರುಗಬಾರದು, ಮೈಯಲೆಚ್ಚರಿಲ್ಲದಲೆ ತಿರುಗಬಾರದು. ಕೈ ಮೀರಿ ಹೋದ ಮಾತಿಗೆ ಮರುಗಬಾರದು, ಮೈಯಲೆಚ್ಚರಿಲ್ಲದಲೆ ತಿರುಗಬಾರದು. ತಂದೆ ತಾಯಿ ಮಾತು ಕೇಳದ ಮಕ್ಕಳಿರಲಿ ಬಾರದು, ತಂದೆ ತಾಯಿ ಮಾತು ಕೇಳದ ಮಕ್ಕಳಿರಲಿ ಬಾರದು. ಬಂಧು ಬಳಗದಲ್ಲಿ ಜಗಳವಾಡಬಾರದು, ಬಂಧು ಬಳಗದಲ್ಲಿ ಜಗಳವಾಡಬಾರದು. ನಡದಹೀನಳಾಗಿ ಹೆಣ್ಣು ಬಾಳಬಾರದು, ನಡದಹೀನಳಾಗಿ ಹೆಣ್ಣು ಬಾಳಬಾರದು. ಕಡು ವೈರತ್ವ ಮಾಡುವರ ಸಂಗ ಮಾಡಬಾರದು, ಮಾಡಬಾರದು, ಮಾಡಬಾರದು. ಕೈ ಹೋದ ಮಾತಿಗೆ ಮರುಗಬಾರದು, ಮೈಯಲೆಚ್ಚರಿಲ್ಲದಲೆ ತಿರುಗಬಾರದು. ಕೈ ಹೋದ ಮಾತಿಗೆ ಮರುಗಬಾರದು, ಮೈಯಲೆಚ್ಚರಿಲ್ಲದಲೆ ತಿರುಗಬಾರದು. ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಓಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಓಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಓಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಓಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಓಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಓಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಓಡಿದವ. ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ, ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ ಸುರರೊಳು ಸೇರಿದವ, ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ ಸುರರೊಳು ಸೇರಿದವ. ನಮೋರಿ ಬಿಡಿದವ, ಭವ ಬಿದಾಟಿದವ, ನಮೋರಿ ಬಿಡಿದವ, ಭವ ಬಿದಾಟಿದವ. ನಮೋರಿ ಬಿಡಿದವ. ವಿಠಲ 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 ಹರೇ ರಾಮ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಹರೇ ರಾಮ
शांति शांति।
प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलमति प्रकाशु म्हणे निवृत्तिदासु अवधारी जोधी विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई रूप पाहता पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो साजनी सुख झाले हो साजनी सुख झाले हो साजनी तोहा विठ्ठल विठ्ठल बरवा तोहा विठ्ठल विठ्ठल बरवा तोहा विठ्ठल विठ्ठल बरवा तोहा विठ्ठल विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा तोहा माधव बरवा रूप पाहता पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी शुक्रताची जोडी बहुत शुक्रताची जोडी बहुत शुक्रताची जोडी बहुत शुक्रताची जोडी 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 सगम पगम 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 पनी मपनी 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 सा पनी सा पनी सा गनि सा गनि सा जय जय राम कृष्ण हरि सानि प मपनी प मनि प म ग म प म ग प म ग प म ग ग ग नि सा ग म प म ग ग नि सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा जय जय राम कृष्ण हरि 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 जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरि जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरि जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरि जय राम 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 जय जय राम कृष्ण हरि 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 बहुत शुक्रताची जोडी बहुत शुक्रताची जोडी बहुत शुक्रताची जोडी बहुत शुक्रताची जोडी म्हणून विठ्ठले यावडी म्हणून विठ्ठले यावडी म्हणून विठ्ठले यावडी रूप पाहता पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी रूप पाहता पाहता लोचनी
सुखाचे सुखाचे आगर सर्व सुखाचे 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 आगर सर्व सुखाचे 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 आगर सर्व सुखाचे आगर सुखाचे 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 आगर सर्व सुखाचे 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 आगर बापर काय बर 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 लोहा विठ्ठल बरवा लोहा विठ्ठल बरवा लोहा माधव बरवा रूप पाहता पाहता लोचनी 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 म्हणा मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया म्हणा मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया हे गजवदना गौरी नंदना हे गजवदना
मंगलमूर्ती मोरया लंबोदर तू एकदंत तू बल्लालेश्वर मोरया लंबोदर तू एकदंत तू बल्लालेश्वर मोरया लंबोदर तू एकदंत तू बल्लालेश्वर मोरया लंबोदर तू एकदंत तू बल्लाळेश्वर मोरया तू बुद्धीचा सागर देवा तू विश्वाचा तारका तू बुद्धीचा सागर देवा तू विश्वाचा तारका म्हणा मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया म्हणा मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया म्हणा मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया गादलीला तुझीच देवा हे गणनायका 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 भक्त संकटी पावतियाचा आलो तव चरणा मोरया आलो तव चरणा मोरया आलो तव चरणा जगाच्या जनीचा पंढरीची आहे जगाच्या जनीता पंढरीची आहे जगाचा जनिता पंढरीची आहे जगाचा जनिता पंढरीची जनिता पंढरीची आहे भक्ती भाव
मानवी विकार घेतसे आकार मानवी विकार घेतसे आकार मानवी विकार घेतसे आकार मानवी विकार घेतसे आकार येतेची विकार शुद्ध हो येतेचे विकार शुद्ध होती विकार शुद्ध होती येतेचे विकार शुद्ध होती जगाच्या जनिता पंढरी जगाच्या जनिता पंढरीची आहे आनंदे भरोनी देह चंद्रभाग आनंदे भरोनी देह चंद्रभागा आनंदे भरोनी देह चंद्रभाग आनंदे भरोनी देह चंद्रभागा रुक्मिणी वल्लभा रुक्मिणी वल्लभा नमस्कारी रुक्मिणी वल्लभा रुक्मिणी वल्लभा नमस्कारी जगाच्या जनिता पंढरी जगाच्या जनिता पंढरीची आहे साव फोडुनिया बाकी नारायण साव फोडुनिया बाकी नारायण साव फोडुनिया बाकी नारायण साव
ಬ್ರಹ್ಮಾಂಡದೊಳಗೆ ಹರಸಿ ನೋಡಲು ನಮ್ಮೂರೇ ಭಾತಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡದೊಳಗೆ ಹರಸಿ ನೋಡಲು ನಮ್ಮೂರೇ ಭಾತಿ ರಮೆಯರತನು
ಸಾಧು ಜನರ ಕೂಡೆ ಮೋಕ್ಷಕ್ಕೆ ಸಾಧನೆಗಳ ಮಾಡಿ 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 ಮಾಧವ ಪುರಂದರ ವಿಠಲರಾಯನು ಮಾಧವ ಪುರಂದರ ವಿಠಲರಾಯನು ಮಾಧವ ಪುರಂದರ ವಿಠಲರಾಯನು ಮಾಧವ ಪುರಂದರ ವಿಠಲರಾಯನು ಆದರಿಸುವ ಮೆಲ್ಲಬಲ್ಲೆ ಆದರಿಸುವ ಮೆಲ್ಲಬಲ್ಲೆ ಬ್ರಹ್ಮಾಂಡದೊಳಗೆ ಹರಸಿ ನೋಡನು ನಮ್ಮೂರೇ ಭಾರತಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡದೊಳಗೆ ಹರಸಿ ನೋಡನು ನಮ್ಮೂರೇ ಭಾರತಿ ರಮೆಯರತನು ಸರ್ವದಾ ವಾಸಿಪ ರಮೆಯರತನು ಸರ್ವದಾ ವಾಸಿಪ ಬ್ರಹ್ಮಾನದೇ ಕಾರೋ ಬ್ರಹ್ಮಾಂಡದೊಳಗೆ ಹರಸಿ ನೋಡನು ನಮ್ಮೂರೇ ಭಾರತಿ ನಮ್ಮೂರೇ ಭಾರತಿ ನಮ್ಮೂರೇ ಭಾರತಿ ढोले सदा मांगे ढोले हो सदा
गोड तुझे रूप गोड तुझे नाम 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 देहि मज प्रेम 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 डोळे सदा भेटो माहुली हाती वर देहि भेटो माहुली हाती वर भेटो माहुली हाती वर देहि भेटो माहुली हाती वर संतरोनी हृदय माझे
यत्पादपङ्कजरजः संसेवितं सकलं कल्मषराशिनाशम् कल्याणकारकम् अशेष निजानुगानम् सत्वं नरसिंहमयि देहि कृपावलोकम् सत्वं नरसिंहमयि देहि कृपावलोकम् देवादिदेवा नमो नमो देवादिदेवा नमो नमो देवादिदेवा नमो नमो देवादिदेवा नमो देवनाथर्गत श्रीनारसिंहा देवादिदेवा नमो नमो देवादिदेवा नमो घट घट शब्ददि स्फुटವಾಗಿ ಕಂಬದಿಯು ಪ್ರಕಟನಾಗಿತಾ ತೋರಿದ ಜಗಕ್ಕೆ घट घट ಶಬ್ದದಿ ಸ್ಫುಟವಾಗಿ ಕಂಬದಿಯು ಪ್ರಕಟನಾಗಿತಾ ತೋರಿದ ಜಗಕ್ಕೆ ಪುಟ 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 ಎಂದು ತೀರುತ್ತಲಾಗಲೇ ಪುಟ ಪುಟ ಪುಟವೆಂದು ತೀರುತ್ತಲಾಗಲೇ ಮಿಡಿ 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 ಎಂದು ದೈತ್ಯನು ನೋಡೆ ಮಿಡಿ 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 ಎಂದು ದೈತ್ಯನು ನೋಡೆ ಜಡ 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 ಎಂಬ ಜಟಾಲ ಶಬ್ದವು ಸ್ಫುಟವಾಗಿ ಮೂರು ಲೋಕವು ಕೇಳಿ ಜಿಡಿ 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 ಎಂದು ಬೀರುತ್ತ ದೈತ್ಯನು ತಡೆಯಲ್ಲಿಂದಲಿ ಒಡುವಿದ ಮಾತು ದೇವಾದಿ ದೇವಾ ನಮೋ ನಮೋ ದೇವಾದಿ ದೇವಾ ನಮೋ ದೇವರ ಸಿಂಹನ ನೋಡುತ್ತಾಗಲೇ ದೈತ್ಯ ತಾಹುದಿ ರೂಪವೆಂದು ಕ್ಷಣ ಬೆರಗಾದ ದೇವರ ಸಿಂಹನ ನೋಡುತ್ತಾಗಲೇ ದೈತ್ಯ ತಾಹುದಿ ರೂಪವೆಂದು ಕ್ಷಣ ಬೆರಗಾದ ದೇವನು ನೀನೇನು ಬಡವೆ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಎಂದು ದೇವನು ನೀನೇನು ಬಡವೆ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಎಂದು ಆ
मातांग सर्वेश विठ्ठल नंदू देवादी देवा नमो देवादी देवा नमो देवादी देवा नमो महादेवनाथर्गत श्रीनारसिंहा देवादी देवा नमो देवादी देवा देवादी देवा देवादी देवा नमो एक तारी गाते गाते विठ विठ्ठलाचे वाळवंटी ध्वज ध्वज वैष्णवाचे नाचे वाळवंटी ध्वज ध्वज वैष्णवाचे नाचे एक तारी गाते गाते गीत विठ्ठलाचे एक तारी गाते गाते गीत विठ्ठलाचे वाळवंटी ध्वज ध्वज वैष्णवाचे नाचे वाळवंटी ध्वज ध्वज वैष्णवाचे नाचे मराठीचा बोल गोजरी अमृताचा मराठीचा बोल गोजरी अमृताचा मराठीचा बोल गोजरी अमृताचा मराठीचा बोल गोजरी अमृताचा ज्ञानियांचे देवा ज्ञानियांचा देवा देव ज्ञान देवा ज्ञानियांचे देवा ज्ञानियांचे देवा देव ज्ञान देवा वाळवंटी ध्वज ध्वज वैष्णवाचे नाचे वाळवंटी ध्वज ध्वज वैष्णवाचे नाचे नाचे चोका मेळा मेळा नाचे वैष्णवाचे नाचे डोका मेळा मेळा नाचे वैष्णवाचे नाचे चोका मेळा मेळा नाचे वैष्णवाचे नाचे डोका मेळा मेळा नाचे वैष्णवाचे नाचे नामदेवा नाचे नामदेवा देव कीर्तनाच्या नाचे नाचे नामदेवा नाचे नामदेवा देव कीर्तनाचा नाचे वाळवंटी ध्वज ध्वज वैष्णवाचे नाचे वाळवंटी ध्वज ध्वज वैष्णवाचे नाचे अनाथाचे नाथा नाथा माझे दीननाथा अनाथाचे नाथ नाथ माझे दीननाथ अनाथाचे नाथा नाथ माझे दीननाथ अनाथाचे नाथ नाथ माझे दीननाथ भाग्यवंत संत भाग्यवंत संत संत रूप अनंताचे भाग्यवंत संत
परम पावन मूर्ति पांडुरंगा परम पावन मूर्ति पांडुरंगा निरत भक्तियलीलो रंगा कृपांगा निरत भक्तियलीलो रंगा कृपांगा परम पावन मूर्ति पांडुरंगा परम पावन मूर्ति पांडुरंगा निरत भक्तियलीलो रंगा कृपांगा निरत भक्तियलीलो रंगा कृपांगा परम पावन मूर्ति पांडुरंगा पांडुरंगा नी करुणे तोरदिरे यम सरहु हर्यारो नी करुणे तोरदिरे यम सरहु हर्यारो नी कैया पीड़िय दिरे रखी सुवयारो नी कैया पीड़िय दिरे रखी सुवयारो नी गया परम पावन मूर्ति पांडुरंगा परम पावन मूर्ति पांडुरंगा पांडुरंगा ಎಲ್ಲ ನಿನ್ನಾದೀನ ಎಲ್ಲ ನಿನ್ನಯ ಈಕೆ ಎಲ್ಲ ನಿನ್ನಾದೀನ ಎಲ್ಲ ನಿನ್ನಯ ಈಕೆ ಎಲ್ಲವೂ ನೀನೆ ಎಲ್ಲಕ್ಕೂ ನೀನೆ ಹರಿಯೇ ಎಲ್ಲವೂ ನೀನೆ ಎಲ್ಲಕ್ಕೂ ನೀನೆ ಹರಿಯೇ ಎಲ್ಲ ಬಲ್ಲವ ನೀನೆ ಎಲ್ಲ ಬಲವೂ ನೀನೆ ಎಲ್ಲ ಬಲ್ಲವ ನೀನೆ ಎಲ್ಲ ಬಲವೂ ನೀನೆ ಕೊಲ್ಲಲಾಲಿಸಿ ರಮ
ಪಾಪನಾಗಿತು ಕೇಶವನೇ ನಿನ್ನ ಚರಣದ ದಾಸನಾಗಿತು ಕೇಶವನೇ ನಿನ್ನ ಚರಣದ ದಾಸ್ಯ ಭಕ್ತಿಯ ಜನುಮದಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟು ಭಕ್ತಿಯ ಜನುಮ ಜನುಮದಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟು ವಾಸುದೇವನೇ ನಿನ್ನ ಆಚರಣೆಯೊಡೆದೆಯ. ವಾಸುದೇವನೇ ನಿನ್ನ ಆಚರಣೆಯೊಡೆದೆಯ. ದಾಸಕೇಶವನುತನೆ ಪಂಡರೀನಾಥ ದಾಸಕೇಶವನುತನೆ ದಾಸಕೇಶವನುತನೆ ಪಂಡರೀನಾಥ. ಪರಮ ಪಾವನ ಮೋಟೆ ಪಾಂಡುರಂಗ ಪರಮಪಾವನ ಮೂರ್ತಿ ಪಾಂಡುರಂಗ. ನಿರತ ಭಕ್ತಿಯ ನೀಡೋ ರಂಗಾಯ ಪಾಂಗ ಭಕ್ತಿಯ ನೀಡೋ ರಂಗಾಗ ಪಾಂಗ. ಪರಮ ಪಾವನ ಮೋಟೆ ಪಾಂಡುರಂಗ ಪರಮಪಾವನ ಮೂರ್ತಿ ಪಾಂಡುರಂಗ. ಪಾಂಡುರಂಗ ಪಾಂಡುರಂಗ ಪಾಂಡುರಂಗ. ಛತ್ರಿ ಭುವರ ವಿಚಿದಾಂಡು ರಂಜಿ ಚೋಟ್ಯಾದಿ ಚೆಂಡು ಛತ್ರಿ ಭುವರ ವಿಚಿದಾಂಡು ರಂಜಿ ಚೋಟ್ಯಾದಿ ಚೆಂಡು खेळ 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 खाये बाचा कर लोणी माझ्या बळा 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 जत्ती गोरा विची दांडू रंजित कोट्या देखी चंदू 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 खेळा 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 काय बाजा कर लोणी माझा बळा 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 बालमुकुंद कातोलोणी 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 बालमुकुंद कातोलोणी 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 बालमुकुंद कातोलोणी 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 कौतुक पाहे नंदराणी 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 कौतुक पाहे नंदराणी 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 कौतुक पाहे नंदराणी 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 करुणी डोळा करुणी डोळा करुणी डोळा करुणी डोळा करुणी डोळा
यमुनीकडे दौलत गाये गए वाटपाती यमुनेकडे दौलत गायकडी वाट पाहती यमुनीकडे दौलत गाये गए वाटपाती यमुनेकडे वेळोवेळा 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 साहेबा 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 साखर लोणी माझा बळा साहेबा साखर लोणी माझा बळा साहेबा साखर लोणी माझा बळा साहेबा साखर लोणी माझ्या बळा भानुदास विनंती करी भानुदास विनंती करी भानुदास हो हो भानुदास हो भानुदास विनंती करी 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 भानुदास विनंती करी भानुदास विनंती करी भानुदास विनंती करी प्रसादा घेतो हा श्रीहरी प्रसादा घेतो हा श्रीहरी प्रसादा घेतो हा श्रीहरी प्रसादा घेतो हा श्रीहरी प्रसाद घेतो हा श्रीहरी प्रसाद घेतो हा श्रीहरी प्रसाद घेतो हा श्रीहरी प्रसाद घेतो हा श्रीहरी गुणपाळा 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 साहेबा साखर लोणी माझा बळा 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 गंदी गोरावीची दांडू रंगील रोजा देती झेंडू छत्री मोरा मीची दांडू रंगील रोजा देती भेटो केळा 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 साहेबा साखर लोणी माझा बळा साहेबा साखर लोणी माझा बळा साहेबा साखर लोणी साहेबा साखर लोणी साहेबा साखर लोणी माझा बळा निर्गुणाची भेटे आलोच गुणा संगे निर्गुणाची भेटे आलोच गुणा संगे निर्गुणाची वेळी आलोच गुणाची निर्गुणाची वेळ
पडले कैसे सुखा सुखी मिली पडली कैसे निर्गुणाची भेद आलो निर्गुणाची भेद आलो गुणासंगी कवदालो प्रसंगे कवदालो प्रसंगे कवदा प्रसंगे गुणाचे कवदा प्रसंगे गुणाचे गुणाची भेद आलो गुणाची भेद आलो आलो देई मज प्रेम सर्व काळ देई प्रेम गोड तुझे रूप गोड तुझे नाम गोड तुझे रूप गोड तुझे नाम गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मज प्रेम सर्व काळ देई प्रेम देहि मज प्रेम सर्व काळ देहि प्रेम गोड तुझे रूप गोड तुझे नाम गोड तुझे रूप गोड तुझे नाम सदा माझ्या डोळ्या जळू तुझी मूर्ती सदा माझे डोळा जळू तुझी मूर्ती सदा माझ्या डोळ्या जळू तुझी मूर्ती सदा माझे डोळा जळू तुझी मूर्ती कुमाईला पती जोयरिया रघुमाईचा पती जोयरिया तुझे रूप गोड तुझे नाम गोड तुझे रूप गोड तुझे नाम विठू माऊली आजीवर दे विठू माऊली हाती भर दे विठू माऊली आजीवर दे विठू माऊली हाती भर दे चरोनी ये हृदय मागा संतरोनी हृदय माझा गोड तुझे रूप गोड
यारे यारे नाचू यारे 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 नाचू यारे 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 नाचू यारे प्रेमानंदे नाचूया प्रेमानंदे नाचूया प्रेमानंदे रामनामाचे नीचंदे रामनामाचे नीचंदे रामनामाचे नीचंदे रामनामाचे नीचंदे यारे यारे नाचू यारे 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 नाचू यारे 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 नाचू यारे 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 नाचू यारे प्रेमानंदे नाचूया प्रेमानंदे नाचूया प्रेमानंदे रामनामाचे नीचंदे रामनामाचे नीचंदे रामनामाचे नीचंदे चंदे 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 रामनामाचे नीचंदे नामाची आवडी ऐशी नामाची आवडी ऐशी नामाची आवडी काळ गेला देतो घडी काळ गेला देतो घडी काळ गेला देतो घडी काळ गेला देतो घडी होया रे होया रे होया रे यारे यारे नाचू यारे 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 नाचू यारे यारे नाचू यारे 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 नाचू यारे नाचिया प्रेमानंदे नाचिया प्रेमानंदे राम नामाचे नीचंदे राम नामाचे नीचंदे राम नामाचे नीचंदे मन श्रीराम जय राम जय जय राम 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 श्री राम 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 जय राम मन श्री राम जय राम जय जय राम मन श्री राम जय राम जय जय राम भवतिंदु तारकना भवतिंदु तारकना भवतिंदु तारकना भवतिंदु तारकना होया रे होया रे होया रे यारे यारे नाचू यारे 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 नाचू यारे यारे नाचू यारे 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 नाचू यारे प्रेमानंद नाचिया प्रेमानंद नाचिया प्रेमानंद राम नामाचे नीचंदे राम नामाचे नीचंदे राम नामाचे नीचंदे चंदे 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 राम नामाचे नीचंदे आवडीने नाम चोगा आवडीने नाम चोगा आवडीने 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 नाम चोगा आवडीने नाम चोगा मन जनार्दन आएगा मन जनार्दन आएगा मन जनार्दन आएगा मन जनार्दन आएगा होया रे होया रे होया रे यारे यारे नाचू यारे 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 नाचू यारे यारे नाचू यारे प्रेमानंद नाचिया प्रेमानंद नाचिया प्रेमानंद राम नामाचे नीचंदे राम नामाचे नीचंदे राम नामाचे नीचंदे चंदे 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 राम नामाचे नीचंदे राम राम जानकी जय बोलो हनुमान की राम राम जानकी जय बोलो हनुमान की राम राम जानकी जय बोलो हनुमान की राम राम जानकी जय बोलो हनुमान की
रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमो नमः। ಕೋಮಲಾಂಗನ ಪಾದ ಆವೇಳೆ ಬದಗಲು ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಕೋಮಲಾಂಗನ ಪಾದ ಆವೇಳೆ ಬದಗಲು ರಾಮ ರಾಮ ಕೋಮಲಗನ ಪಾದ ಆವೇಳೆ ಒದಗಲು ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಘುರಾಮ ರಾಮ ಸೀತಾರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಘುರಾಮ ರಾಮ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಕೋಮಲಗನ ಪಾದ ಆವೇಳೆ ಒದಗಲು ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಕೋಮಲಗನ ಪಾದ ಆವೇಳೆ ಒದಗಲು ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಯಾರಿಗೆ ಯಾರುಂಟು ತನಗೆ ತನಸಿಲ್ಲದೆ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ಯಾರಿಗೆ ಯಾರುಂಟು ತನಗೆ ತಾನಲ್ಲದೆ ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಕಾರುಣ್ಯಪತಿ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣನ ಮರೆಯದೆ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ಕಾರುಣ್ಯಪತಿ ಕೃಷ್ಣನ ಮರೆಯದೆ ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಘುರಾಮ ರಾಮ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಘುರಾಮ ರಾಮ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಕೋಮಲಗನ ಪಾದ ಆವೇಳೆ ಒದಗಲು ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಕೋಮಲಗನ ಪಾದ ಆವೇಳೆ ಒದಗಲು ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಕೆಟ್ಟ ಸಂಸಾರದಿ ಎಳ್ಳ ಸಿಗುತ್ತವಿಲ್ಲ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ಕೆಟ್ಟ ಸಂಸಾರದಿ ಎಳ್ಳಷ್ಟು ಸುಖವಿಲ್ಲ ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಲಕ್ಷ್ಮೀಶ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮರೆಯದೆ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ಲಕ್ಷ್ಮೀಶ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮರೆಯದೆ ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಘುರಾಮ ರಾಮ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಘುರಾಮ ರಾಮ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಕೋಮಲಗನ ಪಾದ ಆವೇಳೆ ಒದಗಲು ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಕೋಮಲಗನ ಪಾದ ಆವೇಳೆ ಒದಗಲು ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರು. ಬೇಗ ದೇವ ತುಜ ವಿತರಣ ಭಾವ ವಿತರಣ ಭಾವ ತುಜ ವಿತರಣ ಗುಣ ಗಾಯನ ಬಡಿ ಹೆಂಜಿ ಮಾಜಿ ಸರ್ವ ಜೋಡಿ ಮಾಜಿ ಸರ್ವ ಜೋಡಿ ಹೆಂಜಿ ಮಾಜಿ ಸರ್ವ ಜೋಡಿ. ನನಗೆ ಮುಕ್ತಿ ಧನ ಸಂಪದಾ ನನಗೆ ಮುಕ್ತಿ ಧನ ಸಂಪದಾ ಸಂತ ಸಂಗ ದೇಹಿ ಸದಾ ಸಂತ ಸಂಗ ದೇಹಿ ಸದಾ ಸಂತ ಸಂಗ ದೇಹಿ ಸದಾ ಸುಖಮಣಿ ಸುಖಮಣಿ ಗರ್ಭವಾದಿ ತುಗಿ ಕಾಲವೇ ಅಮ್ಮ ಶ್ರೀ ಕಾಲವೇ ಅಮ್ಮ ತುಗಿ ಕಾಲವೇ ಅಮ್ಮ ಗಾಯನ ಅವಣಿ ಹೇಳಿ ಮಾಜಿ ಸರ್ವ ಜೋಡಿ ಮಾಜಿ ಸರ್ವ ಜೋಡಿ ಹೇಳಿ ಮಾಜಿ ಸರ್ವ ಜೋಡಿ. ವಿಠಲ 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 ವಿಠಲ
कल्याण अद्भुत गात्राय कामितार्थ प्रदायिने श्रीमद् वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। वेंकटेशाय ते नमः। श्रीनिवासाय ते नमः। वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा सर्वकारेषु सर्वदा सर्वकारेषु सर्वदा सर्वकारेषु सर्वदा। जय जय राम राम कृष्ण हरि जय जय राम राम कृष्ण
कुंठ तळपती श्रवणी गणपती श्रवणी कंठी कौस्तुभामणि विराजी कंठी कौस्तुभामणि विराजी
समचरण सरोजं सान्धनीलाम्बुदाभम् जगननिहितपाणिं मण्डनं मण्डनाना तरुणतुलसीमाला कन्धरं कञ्जनेत्रम् सदयदवडहासं विठ्ठलं चिन्तया निवृत्तीने बाहेर आणि हे गोपाळ निवृत्तीने बाहेर आहिले गोपाळ निवृत्तीने बाहेर
नामदेव भावे केली असे पूजा नामदेव भावे केली असे पूजा बाप ज्ञान राजा बाप ज्ञान राजा बाप ज्ञान राजा पुण्य पुरुष बाप ज्ञान राजा पुण्य पुरुष बाप ज्ञान राजा पुण्य पुरुष तो पामुनाई कांदिली नदिया तो पामुनाई आईले जरीरा पामुनाई कांदिली चला हो पंढरी जाऊ जीवाचा जीवाचा जीव लगा पाहू चला हो पंढरी जाऊ जीवाचा जीव लगा पाहू चला हो पंढरी जाऊ जीवाचा जीव लगा पाहू चला हो पंढरी जाऊ जीवाचा जीव लगा पाहू चला हो जीवाचा जीव लगा पाहू विवरे स्नान करूनिया विवरे स्नान करूनिया विवरे स्नान करूनिया विवरे स्नान करूनिया संत पद तुला शिरवाहो संत पद तुला शिरवाहो संत पद तुला शिरवाहो संत पद तुला शिरवाहो जीवाचा जीव लगा पाहू चला हो पंढरी जाऊ जीव लगा पाहू चला हो पंढरी जाऊ जीवाचा जीव लगा पाहू विठू सर्वत्र गणदाता विठू सर्वत्र हो विठू सर्वत्र गणदाता विठू सर्वत्र पंढरी विश्वासिया पेटा पंढरी विश्वासिया पेटा दुजा नाही रे वैकुंठा दुजा नाही रे वैकुंठा दुजा नाही रे
तेची लीन राहो सदये तेची लीन राहो जीवाचा जीव लगा पाहो चला हो पंढरीचा जीव लगा पाहो चला हो पंढरीचा हो जीवाचा जीव लगा पाहो ना जन्मने ना मरणे आमा ना जन्मने ना मरणे आमा ना भेद भेद ही कामा ना जन्म भेद ही कामा ना जन्मने ना मरणे आमा ना जन्मने ना मरणे आमा ना भेद भेद ही कामा ना भेद म्हणे तू गड्या गणचामा म्हणे तू गड्या म्हणे तू गड्या गणचामा म्हणे तू गड्या पद पूज शिरा हे वाहो पद पूज शिरा हे जीवाचा जीव लगा पाहो चला हो पंढरी जाओ जीवाचा जीव लगा पाहो चला हो पंढरी जाओ जीवाचा जीव लगा पाहो विवरे स्नान करून विवरे स्नान करून विवरे स्नान करून विवरे स्नान करून संत पद तुला शिरवाहो संत पद तुला जीवाचा जीव लगा पाहो चला हो पंढरी जाओ जीवाचा जीव लगा पाहो चला हो पंढरी जाओ जीवाचा जीव लगा पाहो जीवाचा जीव लगा पाहो कमले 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 कमलालये कमले कमलालये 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 कमले कमलालये कमले कमलालये कमल भवादि सुरवन्दित पदे कमल भवादि सुरवन्दित पदे कमल भवादि सुरवन्दित पदे कमल भवादि सुरवन्दित पदे कमलालये कमले कमलालये
ತಪ್ಪುಗಳೆಲ್ಲವ ಒಪ್ಪುಗೊಳ್ಳೆಯ ಶ್ರೀ ಚಪ್ಪರ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವ ಚಪ್ಪರ ಶ್ರೀನಿವಾಸ ತಪ್ಪುಗಳೆಲ್ಲವ ಒಪ್ಪುಗೊಳ್ಳೆಯ ಶ್ರೀ ಚಪ್ಪರ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವ ಚಪ್ಪರ ಶ್ರೀನಿವಾಸ ಕಾಣಿಕೆ ಹಾಕಿದೆ
बोला मागील मागील पारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा वेधा नाही कळला वेधा नाही कळला वेधा नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा निराकार तो निर्गुण ईश्वर निराकार तो निर्गुण ईश्वर निराकार तो निर्गुण ईश्वर निराकार तो निर्गुण ईश्वर असा प्रकटला कसा विटेवर असा प्रकटला कसा विटे निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला असा विटेवर उभय ठेविले हात कटीवर उभय ठेविले हात कटीवर उदया चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा हानाम्याची कीर चाहतो हानाम्याची चोकोबाची गोरे राहतो हानाम्याची कीर चाहतो चोकोबाची गोरे राहतो पुरंदराचा परमात्मा पुरंदराचा परमात्मा वाणी समाधीचा कानडा कानडा राजा हो कानडा राजा हो राजा कानडा राजा पंढरीचा
विठ्ठले रकुमाई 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 विठ्ठले विठ्ठले नामदेव कीर्तन करी प्रेम भरे नाचे पांडुरंगा नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाथ पांडुरंगा नामदेव कीर्तन करी प्रेम भरे नाचे पांडुरंगा नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाथ पांडुरंगा जनाबाई म्हणे देवा बोले अभंगा जनाबाई म्हणे
विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 विठेवरी साजे करगठे मेरी ठेविले रूप विठेवरी साजे करगठे मेरी ठेविले रूप विठेवरी साजे करगठे मेरी ठेविले विठेवरी साजे वैजयंती माला किरीट कुंडले वैजयंती माला किरीट कुंडले महतालो दुखावले महतालो जन दुखावले ऐसे रावण चंद्रभागे बाळवंडी होई वैष्णवांची दाढी चंद्रभागे बाळवंडी होई वैष्णवांची दाढी दंडपताका घेऊन हाती हरिनामे दंडपताका घेऊन हाती हरिनामे दंडपताका घेऊन हाती हरिनामे रंगून जाती दंडपताका घेऊन हाती हरिनामे पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी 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 दंडपताका घेऊन हाती
धन्य भीमा तीर धन्य पंढरपुरा धन्य भीमा तीर धन्य पंढरपुरा मोक्षरावा भीमा तीर मोक्षरावा भीमा वेढारे वेढारे पंढरी वेढारे वेढारे पंढरी वेढारे वेढारे पंढरी वेढारे पंढरी पंढरी वेढारे पंढरी मोचरा भीमा तिरी मोचरा मोचरा भीमा तिरी मोचरा भीमा मोचरा भीमा तिरी मोचरा भीमा तिरी वेढारे वेढारे पंढरी वेढारे वेढारे पंढरी पंढरी धन्य भीमा तीर धन्य पंढरपुरा धन्य भीमा तीर धन्य पंढरपुरा धन्य भीमा तीर धन्य पंढरपुरा ऐसी लावण्य रूपा